1993 मध्ये लातूर जिल्ह्यातील किल्लारीत झालेल्या भूकंपाला यंदा 28 वर्ष पूर्ण होत आहेत. या भूकंपातील मौल्यवान आणि दुर्मिळ वस्तूंचे जतन करण्यासाठी एक संग्रहालय उभारण्यात आले. 1999 मध्ये उभारण्यात आलेल्या निळकंठेश्वर देवस्थान परिसरातील या संग्रहालयाची अवस्था आज अतिशय बिकट झाली आहे. याच संग्रहालयाच्या सद्यस्थितीचा आढावा घेणारा ईटीव्ही भारतचा हा विशेष रिपोर्ट. महाराष्ट्र शासनाच्या आपत्कालीन भूकंप पुनर्वसन प्रकल्पाअंतर्गत किल्लारीत स्मृतिस्तंभ व वस्तू संग्रहालयाचे उद्घाटन 1999 मध्ये करण्यात आले. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री नारायण राणे आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम पार पडले. या प्रकल्पाने एकूण 2.50 एकर क्षेत्र व्यापलंय. या कामाची एकूण किंमत 58.41 लाख रुपये इतकी आहे. हा संग्रहालय उभारण्यासाठी शासनाने त्यावेळी 35 लाख रुपये खर्च केलेत. या प्रकल्पाची सुरुवात 1998 मध्ये करण्यात आली होती. 1999 मध्ये हा प्रकल्प दिमाखात उभा राहिला. उद्घाटनानंतर जवळपास 3 ते 4 वर्ष हे संग्रहालय सुस्थितीत होतं. मात्र त्यानंतर याची पडझड व्हायला सुरुवात झाली. 98 पासून याचा दुरुपयोग झाला. 95 इमारत खडी झाली. ती पुन्हा मग कोण जनावरं सोड, कोण काही कर, कोण खिडक्या तोड, ह्याचा दुरुपयोग करत गेले. ह्यात ग्रामसेवक लक्ष दिले ना, सरपंच लक्ष दिले ना कोण. आणि मी हे गावचा नागरिक आहे. आता जे पुनर्वसन मंत्री जी आहेत बनसोडे साहेब, ह्यांना थोडं लक्ष द्यायला पाहिजे. दरवर्षी 30 सप्टेंबरला भूकंपामध्ये प्राण गमावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहिली जाते. परंतु त्यांच्याच आठवणीचे अवशेष जतन करण्यासाठी उभारण्यात आलेल्या संग्रहालयाच्या इमारतीकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याची भावना ज्येष्ठ साहित्यिकांनी व्यक्त केली आहे. या माध्यमातून प्रशासनाला मला हे सांगायचं आहे की आपण त्या वास्तूचं चांगल्या पद्धतीनं जतन करावं. किल्लारीच्या भागामध्ये अतिशय सुंदर मूर्त्या आहेत. निळकंठेश्वर मंदिराच्या परिसरात सुद्धा अतिशय चांगल्या मूर्त्या आहेत. त्या मूर्त्या जर आपण त्या वस्तू संग्रहालयामध्ये आणून ठेवल्या, भूकंपावरील साहित्य, लेखन साहित्य जे काय आलेलं आहे या इतक्या काळापर्यंत, ते साहित्य त्याची जपणूक केली आणि त्या वस्तू संग्रहालयाचं काहीतरी उपयोग सर्व समाजासाठी होऊ शकेल. किल्लारीवासियांनी किंवा प्रशासनाने ह्या बाबीकडे जरूर लक्ष द्यावं. तर राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आणि लातूरचे पालकमंत्री अमित देशमुख यांनी या संग्रहालयाकडे जातीने लक्ष देऊन या वास्तूची जपवणूक करावी अशी मागणीही स्थानिक करतायत. माझ्या पाठीमागचं जे हे वस्तू संग्रहालय आहे, हे वस्तू संग्रहालय किल्लारीच्या 1993 भूकंपामध्ये ज्या आपल्या आठवणी जाग्या करणाऱ्या वस्तू आहेत किंवा जे अवशेष आहेत त्या अवशेषांचं जतन या ठिकाणी व्हावं आणि जी जी मंडळी या सगळ्या परिसराला भेट देतील, या वास्तू संग्रहालयाला भेट देतील, या मंडळींना ही सर्व अवशेष पाहायला मिळावेत या अनुषंगाने वस्तू बांधण्यात आली. आणि नंतरच्या काळामध्ये ती काही दिवस चांगलीही राहिली, परंतु त्याच्यानंतर ह्याची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. अक्षरशः या ठिकाणी गुरे बांधण्यासाठी आणि गैरकृत्यांसाठी या सगळ्या वास्तूचा या ठिकाणी उपयोग होतो. या वास्तूची पुन्हा डागडुजी करून ही वास्तू अजून देखणी करावी आणि लोकांच्या सेवेत द्यावी अशी विनवणी विनंती या भागातील नागरिक करीत आहेत. ईटीव्ही भारतसाठी अजय घोडके, लातूर.